नमस्कार मंडळी, मी रसिका जरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. तर तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर तुमका माहीतच असतं की मी इंदोरला येईल आहे. आणि ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतोय की मंडळी मी इंदोरला येईल आहे मावशीकडे. तर आता आम्ही चाललो उज्जैनला महाकालचं दर्शन घेऊ. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक उज्जैन. असं म्हणतात की उज्जैनला येण्यासाठी स्वतःची इच्छा लागणार नाही तर महाकालचं बोलाव येऊचं लागतं. म्हणजे महाकालने बोलवचं लागतं तेव्हा आपण उज्जैनला येतो. आणि मका महाकालने बोलवलेला असा भेटीसाठी दर्शनासाठी. आणि आज मी उज्जैनमध्ये गेले. खरं तर माझं उज्जैनला यायचं अजिबात प्लॅन नव्हतो, काहीच ठरलं नव्हतं. अचानक भयानक उज्जैनची ट्रिप झालेली आहे. पाँच ले ले यार, पाँच ले ले, पाँच रात्री पहाटे काय करायचं बरोबर. तर मंडळी आता आपलं दर्शन झालेलं असा. आणि हे जे आपण मूर्ती बघतो ते मंदिराच्या बाहेरील आवारातली असतात. आणि हा दृश्य पण एकदम भारी दिसता, खाली पाणी आणि सगळे लाईटी बाजूसून. तर मंडळी मी तुमका बाकीचे सगळे मूर्ती थोडक्यात दाखवून घेते. तर मंडळी श्रीदेव महाकालचं दर्शन पण झाला आणि आपल्यात एकदम समोरासमोर दर्शन करून गावला आणि संपूर्ण आरती पण गावली. तर अजून खूप खुश असं आहे. उज्जैनला येऊन मस्त महाकालांचं दर्शन झाला. अजिबात कसली गर्दी नाही, काय नाही. समोरासमोरून महाकालांची मूर्ती बघून गावली. अजून काय आहे सगळे ऋषी बघून एक जमदग्नी. दर्शन झाला, फोटो व्हिडिओ काढून झाले आणि आता आपण थोडी पेटपूजा करू. चला. आता पूर्ण लोक दिसते. बसू का याच्यावरती? तर मंडळी आता आपण चाललो घराकडे जा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या रॉयल मालवणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.